आला काय? आलाय बघ माझ्या सोना. आता मी फक्त काजललाच विचारतो. काजल, सी लोकेशन. ओ भूत. चला, तुमच्या यायच्या खुशीमध्ये ढोल वाजायला लागलेले आहेत. आणि आता आपण कुठे आलो माहिती आहे काय? आपण आलेलो आहे आता डोंबिवलीच्या रिव्हर साईड रिट्रीटमध्ये. स्विमिंग पूल आहे, AC आहे, फ्री वायफाय आहे. नंबर तुम्हाला ऑलरेडी दाखवलेला आहे बघा. चला आपल्या रूममध्ये जाऊया आता. ओके, तर अशी काही एंट्री आहे बघा. तिकडे एंट्री आहे आणि आपण असं यायचं. आम्ही तर कार आणले पण आम्ही कार आतमध्ये पार्क केली आहे ना. हे बघा, रिव्हर साईड रिट्रीट. चला, मम्मी कुठे राहिली? ये मम्मी, पावसाचे दिवस आहे, पाऊस यायला सुरुवात आहे. आणि पाठी आपला रेसॉर्ट आहे बघा. आल्या आल्या पूल तिकडेच आहे बघा. चल, पावसात भिजशील. चल दाखवलं. झुंबर विंबर बघा मस्त. वा वा वा. हॉटेलची लाईट बीट एकदम मस्त आहेत ना. हे बघ, हे मस्त आहे. मला हे भरपूर आवडले. सर्व लाईनीतून रूम आहेत, सर्व लाईनीतून रूम. आणि तुम्हाला मी दिलेले आहे, तुम्ही 101 नंबरवाले आहेत ना, तुम्ही 101 नंबर घ्या. पहिला नंबर. हां, पहिला नंबर तुमचा. चला, वेलकम आहे तुमच्या या एकदम मस्त रूम. कसं वाटतंय? रूम मध्ये आल्यावर एकदम असं वाटतं काही खायला बसेल तर चालेल. हे बघ, बसून पडूया. आलेला TV चालू झालेला आहे. काय बोलते तू? रूम मध्ये काय जेवण नसलं तर चालेल. रूम मध्ये थोडा बसून आराम केला ना की एकदम समाधान वाटतं. हे रूम दाखवतो तुम्हाला बाहेरून. नवीन कन्स्ट्रक्शन आहे, नवीन रूम आहे. इथे एक बेड आहे. इथे त्यांचं माझा लॅपटॉप ठेवलेला आहे बघा. सर्व चेअर. आणि ते उघडून दाखवतोपर्यंत. मस्त ना. ओके, आणि तू आता ते वॉशरूम दाखव तिकडचं. TV दिलेले आहे. सर्व कन्स्ट्रक्शन न्यू आहे. 3च महिने झाले त्यांना एक. वा वा वा. हॉटेलचं नाव जवळून पाहिजे असेल तर त्यांचं साबण पण बघा इकडे दिलेलं आहे, रिव्हर साईड. आणि त्यांनी हे पण दिलेलं आहे, शॅम्पू पण दिलेलं आहे आणि सोप पण दिलेले 2. ओके, तर असं काही आमचं हॉटेल आहे, स्टे आहे आजचं. एकदम मस्त. असे बाहेर भरपूर त्यांच्याकडे रूम्स आहेत. फॅमिली, कपल्स असे सर्व येतात इथे व्यवस्थित. आणि हे काय इकडे ठेवलेलं आहे. चला, आणि तुम्हाला दाखवतो की मी आता आपली गाडी कुठे पार्क केली बघा. जर आपण विंडोज असे खेचले तरी बघा आपली गाडी इकडे पार्क आहे बघा. दिसली का? ओके, तर आजचं आमचं स्टे इथे आहे. आणि हा रूम नाही आहे. ते म्हणतील मग तुम्ही फक्त रूममध्ये राहायला आलात की काय? नाही, या रूममध्ये रूम आणि स्विमिंग पूल सुद्धा आहे. ओके, आणि हे डोंबिवलीमध्ये आहे. रिसॉर्टचं नाव तर दाखवलं. प्राइसिंग सांगतो, पर पर्सन 9,999, म्हणजे 999 एकाचे. तर तिघांचे झाले म्हणजे 1 रुपये टाकला की 1000, 1000, 2000, 3000, म्हणजे दिवसाचे झाले 3000 रुपये इथे राहायचे. एका दिवसाचे राहायचे 3000 रुपये, ज्यामध्ये ते लोक ब्रेकफास्ट देणार. म्हणजे बाकी काय जेवण आहे ते एक्स्ट्रा होणार सर्व. शॉर्टकट. आणि हे 2 माणसांचं बेड आहे. तर 3ऱ्या माणसांसाठी पाठी बघा त्यांनी आता मला तिथे ते बेड दिलेलं आहे. ते मी तुम्हाला रात्री सोयीस्कर ओपन करून दाखवेन. म्हणजे 3 एक एक्स्ट्रा असेल तर तुम्हाला तो मॅट्रेस देणार ते लोक तिथे बघा. या, वेलकम वेलकम. तर माझी पॅकिंग दाखवतो. ही बॅग पूर्ण माझ्यासाठी ठेवलेली. खास माझी बॅग आहे, खास. कशी गोल फिरते बघा. आणि इझी. कुठे गेल्याला एकदम वाटलं पाहिजे की नाही, एकदम कोणतरी आलाय, होमस्टेचा ओनर आला असं वाटलं पाहिजे ना. होमस्टेचं काम करतो की वाटलं पाहिजे. मस्त. येस, तुम्हाला माझी पॅकिंग दाखवतो बघा. या पॅकिंग दाखव. आणि याला लॉक आहे ना, फक्त मला माहिती आहे पासवर्ड काय आहे ते. आम्हाला पण सांगून ठेव.
हे बघा किती दिवसाचे कपडे तुम्ही बघा फक्त. हे बघा, हे बघा, हे तुझेच आहे सर्व. हे बघून तुम्ही सांगा की किती दिवसाचा ट्रिप प्लॅन केला आम्ही. आणि मी तुम्हाला लास्ट टाइम बजेट सांगितलं की पर डे 3000चा, पण या दिवसाला बजेट क्रॉस झाला. ऑब्विसली खाऊन आता 3000 दिले मी आणि 800 रुपये खाण्याचे झाले. ह्या म्हणजे CNG 1000 रुपयाचा लागला रत्नागिरी टू इथे यायला आणि 3000चा पेट्रोल पण भरलेला आहे मी. कालच्या स्टेचे 2000 झाले. दगदग केलीस तेवढे तुला आराम पण पाहिजे ना. तुम्ही पण सांगा म्हणजे कुठे असं मस्त पैकी फिरायचं असेल तर. येस, आणि हा लोकेशन सांगू शकता. मुंबईच नाही, आता हे डोंबिवलीला आलोय. रिसॉर्ट एकदम छान आहे, क्लीन आहे, एकदम मस्त आहे, नवीन आहे, मेंटेन्ड आहे. आणि का माहिती कारण 3 महिने झाले याला. 3 महिने झाले, नवीन आहे एकदम. आता आम्ही काय डिसाइड करतोय की हे कपडे आजचे झाले ना, आता मी उद्यासाठी आता पूल मध्ये जातोय. मी पूलचे कपडे आणलेत ना मी. हा, पूलचे कपडे घालणार आहे आणि उद्या काय घालायचे ते आताच कपडे काढून ठेवणार आहे. गाडी होती म्हणून एवढं सर्व आलं बाबा. आणि आम्ही सर्व गाडीतलं सामान एकदम बाहेर आणत नाही. येस, जेवढं पाहिजे तेवढंच आणतो. बाकी सगळं गाडी भरलेली बॅग आहे. येस, आता तुम्हाला काजल खाऊची पिशवी दाखवणार आहे. खाऊची पिशवी कुठे काजल? किती जड आहे. ये रायता है ना, ते चिकन दम बिर्याणी. अरे वाह, ना चिकन बिर्याणी बघ. एवढं संपणार नाही मला वाटतं. जास्त झाली ना ती, क्वांटिटी चांगली आहे. चांगली आहे. ढाब्यात खायचा हा पाहिला, त्यांची चवच वेगळी असते जरा. एकदम मस्त छान आहे. आज काजल व्हेजिटेरियन झाली तू? आज व्हेजिटेरियन. ते दोघांना व्हेज पुलाव. राईस बीस एकदम छान आहे. येस, चला चला खायला घ्या. चला अजून आयटम येते मी अजून. बस तुला पण काजल लागेल ना तुला अजून? येऊ दे भाजी आणि भाकरी मागवली. हे काय आलं आता? नाही खाऊया ना. एकचली भाजी मागवली आपण. पनीर कोल्हापुरी. कसं आहे हे राईस? कसं आहे? मस्त आहे ना. बिर्याणी पण छान आहे, क्वालिटी छान आहे. शेवटी ढाब्यामध्येची चव असते ना. काय नाव आहे? हॉटेल दर्या किनारा. दर्या कुठे इकडे? पाटी आहे. बॉडीगार्ड चांगला आहे ना इकडचा. आला काय? आलाय बघ माझ्या सोना. त्यांना माहिती आम्ही प्रेम करतो सगळ्यांवर. चावू दे नको फक्त. काय चावू? तू हात नको लाव, तू हात धुवायला लागेल तुला. पण एक चांगलं आहे बघ ना, कॅट पण त्याच्या बाजूला बसली आहे. नको खायली त्याला. खातो का? नाही खाणार तू? व्हेजिटेरियन नाही तू. आता जेवायला कुठे आलोय आपण? हॉटेल दर्या किनारा. दर्याच्या किनारी आपण जिथे राहतो त्याच्या बाजूलाच आहे पण. येस येस, जेवण छान आहे. क्वांटिटी पण भरपूर आहे. येस, आम्ही जेवढा मागवलं त्याचं बिलिंग पण सांगतो. 800 रुपये बिल झालं त्याचं. ओके, आणि त्याच्यातून पार्सल पण घेतलं. दाखव. आम्हाला नाही गेलं. भाकरी आणि भाजी पार्सल घेतले. काय खाऊ पाहिजे तुला याच्यातलं आता? आता ना आता जेवलो ना. तरी पण आम्ही घेतलंय बघा सर्व. इवन हे सुद्धा घेतलंय बघा, तुम्हाला दाखवतो बघा. इथे आम्ही हे काय घेतलंय? चणे आणि गुडचे ढेप आहेत बघा त्याच्यामध्ये. गुड चणा खायला पण घेतलेलं. लास्ट टाइम तर तुम्हाला ब्लॉग मध्ये दाखवलंच की आम्ही काय काय घेतलंय सर्व. हा याच्यात बघा
येस. पावडर दिली की काय त्यांनी? पावडर आपली आहे. हे पण छान आहे का, कोपऱ्यातच आपलं उभं राहून करायचं असं व्यवस्थित. मला एक वेळ खायला नाही दिला तरी चालेल. हा ना. हा मग रात्री जेवू नको, रात्री जेवू नको. चालेल, मला पावडर पाहिजे. काय बोलते काजल, रात्री जेवायला देऊ नको. हे पार्सल आलू ठेवला हवी इकडे, भाकरी भाजी. मला पावडर लागते. याची बिना चष्म्याची कशी कशी दिसते? दिसतच नाही तू आम्हाला बिना चष्म्याची. नाही दिसत आम्हाला. चष्मा लाव. अरे आम्हाला नाही दिसत, चष्मा तरी लाव. हा आता दिसली आम्हाला. आता दिसली. हा काय बोलते? अरे बिना चष्म्याची का नाही दिसत तू चष्मा नाही लावला की आम्हाला दिसतच नाही. म्हणजे काय होतं, प्रॉब्लेम काय? काय ते तू विवरला विचार तुझ्या. काय प्रॉब्लेम काय? मम्मीचा प्रश्न काय आहे की मम्मीने जेव्हा चष्मा लावला तेव्हा ती दिसते आणि चष्मा काढ तर बघ आता आम्हाला दिसत नाही. तू का ती डोळे आत जातात, डोळे बघ मम्मीच्या आत जातात एकदम. डोळे ठीक आहे. आता मी बघा इथे, मी बघा आणि हसते तर मम्मी चेनी होते. येस. हे बघा त्यांना जाऊ द्या. हे आता हसून घ्या तुम्ही, तर मजा मारणार नाही. आता मी मजा मारणार आहे. बघा मी चेंज केलंय आता मी चाललो स्विमिंग पूल मध्ये. कॉमन पूल आहे पण चांगलं आहे. जाऊया. पाण्याची बाटली घेऊया. चला नंबर लावायचा पूलला. मम्मी पाण्याची बाटली घेऊया तिकडे बाहेर. मग तू तिकडे स्विमिंग पूलला घालला, मग आम्हाला पाणी लागलं तर? त्यावेळी तर कोण बोलत होतं की पाणी नको? कोणतरी बोलत होतं ना की नको बिस्लरी घ्यायला. कशाला पाहिजे बिस्लरी? मग आता उपयोगी वाटतं की नाही? आपल्याकडे स्वतः हँडी असल्यावर हा उपयोगी होतं की नाही सांग? ट्रॅव्हलिंग मध्ये जेवढे आम्ही घेतलं होतं तेवढं उपयोगी झाले सर्व. किती घेतले? 1 डझनच्या वर, 1.5-2 डझन काय बाटल्या घेतल्या तू. मग आतापर्यंत 4 संपल्या 2 दिवसात. चला स्विमिंग पूल मध्ये कोण कोण येत आहे? पटापट उड्या मारा. उड्या मारायचं अलाउड नाही तिकडे. नाही मग काय करायचं? पाय भिजवायचे. पाय भिजवायला ते लेफ्टला जावा. लेफ्टला सरळ जाऊन राईट मारा. मस्तपैकी बघा पूल मध्ये आंघोळ झालेली आहे. आंघोळ सकाळी केली होती पण आता परत आलो. आणि बघा ज्यांना पूल एन्जॉय नाही करायचं ते आपलं झोपून राहावा आणि आम्ही आमचे पैसे वसूल करतो. आता मस्तपैकी जायचं. शॉवर गिझर ऑन करायचा. गिझर ना ऑन करायचा. अरे नको, गार असेल. हे तर पूल पेक्षा गार आहे पाणी. बापरे, बंद कर, थंडी होईल. गिझर ऑन करून कर. माझा बघा मस्तपैकी स्विमिंग पूलमध्ये स्विमिंग करून झाली. मी एन्जॉय केलं. काजल आणि मम्मीला स्विमिंग पूलमध्ये नाही पाठवलं कारण त्यांना कधी कधी सहन होत नाही. ठीक आहे, एन्जॉय तर करतात पण राहू द्या. आता बघा संध्याकाळचे वाजलेले आहेत 7:30. मम्मीला बोललो रेडी हो आणि काजलला बोललो रेडी हो. आपण एका ठिकाणी जाणार आहे ते बघूया. मम्मी तर नाही गॅस करू शकत. मी बोलतो काजलला गॅस. काजल हा चला हे करा. आणि बाकी रूम बघा, दोघांनी झोप काढलेली आहे. किती तास झोपला तुम्ही? आता मस्त झोपलो आम्ही. जेवढ्या टाइम हे झोपतात तेव्हापर्यंत मी सोशल मीडियावरती किंवा युट्यूबवरती ऍक्टिव्ह असतो की अजून काही आपण एक्सप्लोअर करू शकतो किंवा अजून काय आपण बघू शकतो. तर आता मी फक्त काजललाच विचारतो, काजल ती लोकेशन. ओ भूत, येस, रिव्हर साइड रिट्रीटची भूत. मी काय म्हणतो, मी मुंबईला या 2 महिन्यात कितींदा आलो आपण?
5 वेळा 6 वेळा आलो बरोबर. नाही आम्ही आलो ना मम्मी असं 5-6 वेळा आलोय ना आम्ही. पण अशी कोणती ठिकाण आहे की मुंबईला येतोय मला जायची असते पण मी जात नाही. अरे क्या बात आहे. आज बायको पाहिजे तर अशी लगेच ओळखलं बघा. आणि का उल्हासनगरला पाणीपुरी मला जी येस किशोर पॅटीस वाला उल्हासनगरची पाणीपुरी. आता डोंबिवलीला आलोय परत समजा अंधेरीला गेलो परत आईच्या इकडे गेलो तर ते उलट कसं येणार मम्मी इकडे बरोबर. इथून 1 तास आहे. चटक लागली आहे त्या पाणीपुरीची. आता मला परत बघायची त्याची पाणीपुरी तशीच आहे का. आता ती इंदापूरची खाल्ली होती ती 1 नंबर होती. ही मुंबईची बेस्ट पाणीपुरी मी म्हणेल. आता मी जातोय या हॉटेलमधून डायरेक्ट डोंबिवलीला आहे बघा उल्हासनगरला जातो. मॅपमध्ये 1 hour किंवा 1 hour 30 minutes 20 minutes 15 minutes 1 hour 15 minutes आणि मिनिमम दाखवतात. आणि तिथे जाऊ आणि मी खातो आणि तुम्हाला पण सांगतो की ही माझ्या हिशोबाने मुंबईची बेस्ट पाणीपुरी आहे की नाही. चला काय बोलते. हाँ अरे रश में तो यश है. चला संडे आहे ना आज. पण किती नेहमी मम्मी पोस्टपोन्ड होतो माझा प्लॅन. चला मी गाडीत जाऊन बसू का. येस. आणि आमचं बघा रूम कसं सजलेलं आहे बघा सर्व गोष्टींनी. माझं काम बघा मी इथेच ठेवलेलं आहे सर्व. चला आता आपण जाऊया कारण मग उद्या परत आपण वेगळ्या कुठेतरी ठिकाणी असणार ना. चला उद्या कुठे आहे माहिती तुम्हाला माहिती आहे आपण उद्या कुठे जाणार आहे. उद्या आपण एअरपोर्टला जाणार आहे. येस. ते काय सांगतो माहिती काय सर्वांनी व्लॉग बघावं आणि सबस्क्राईब करून ठेवा तर तुम्हाला उद्या एअरपोर्टचा व्लॉग दिसेल. सर्वांनी सबस्क्राईब करा. सबस्क्रिप्शन फ्री आहे आणि या अशा व्हिडिओना लाईक करा. चला रात्रीचं पूल बघा कसं दिसतोय. आपलं लोकेशन 53 मिनिट्सवर दाखवतोय बघा. 53 मिनिट 13 किलोमीटर आहे. आपण तिकडे 8:40ला पोहोचू. दुकान 10ला बंद होतं आणि इकडे आम्ही बघा या फाट्याला थांबलोय. ट्रेन येणार आहे म्हणून. क्रॉस आली ना ती क्रॉस आली गावाची ट्रेन. आता तुम्हाला माझ्या टेस्ट बर्ड्सच्या हिशोबाने सर्वात रँकिंगमध्ये फर्स्ट नंबर येणारी पाणीपुरी म्हणजे तुमच्या लेफ्ट साईडला दिसते V1 पाणीपुरी. हे बघ ही वाली. इकडे इकडे तिकडे जातो तिकडे जातो ती जातो ही बाजूला ही वाली. आता बघा तुम्हाला एक रिव्ह्यू देतो. काल किंवा परवा असो कधीतरी तुम्हाला मी मुंबई गोवा हायवेचा पाणीपुरीवाला दाखवला होता. भरपूर सुंदर पाणीपुरी. ती पाणीपुरी ना रगड्यामध्ये असते. आणि आता जे आम्ही उल्हासनगरला गेलो होतो डोंबिवली टू उल्हासनगर जाऊन येऊन आमचे 20-25 किलोमीटर झाले. आम्ही निघालो होतो 7:20ला 7:30 पकडा 11ला पोहोचलोय. 7:30 8:30 9:30 10:30 म्हणजे 3.5 तास आम्ही लावले जाऊन यायला फक्त पाणीपुरी खायला. येस. काजल तुला आवडली पाणीपुरी. आवडली. मम्मी तुला आवडली. मी पण आज खाल्ली. येस. आता मी तुम्हाला सांगू ही थंड पाणीपुरी याला कोल्ड पाणीपुरी म्हणतात कारण ह्याच्यात रगडा नसतो. ह्याच्यात ते बटाटा उकडलेला टाकतात आणि ते पाणी असतं. मी तुम्हाला सांगू ही मस्ट रिकमेंडेड आहे आणि मी याला हाय रेटिंग देतो. 5 स्टार रेटिंग असेल तर 5 स्टार रेटिंग 7 स्टार रेटिंग असेल तर 7 स्टार. पण शॉपचं नाव आहे का
उल्हासनगरला गेलात मी भरपूर ठिकाणी खातो पाणीपुरी. तुम्हाला सांगू एक दिवसचा असा होता की मी काजल बरोबर फिरत होतो. आम्ही कमीत कमी 3 ते 4 ठिकाणी एक प्लेट खाल्ली. आता डोंबिवलीलाच खाल्ली पण आपल्याला नाही आवडली. बरोबर आहे ना. चांगली होती, मी असं नाही म्हणून खराब होती, चांगली होती पण बेस्ट नाही म्हणू शकत. मी तुम्हाला सांगतो उल्हासनगरला V1 करून शॉप आहे, पाणीपुरीचं दुकान आहे. V1 पाणीपुरी नाव आहे. पण किती 40 रुपये एक प्लेट आहे. एक नंबर आहे, त्याला 7 स्टार रेटिंग, 100 आउट ऑफ 100. आणि त्याच्यात नंतर मग आपले किशोर पॅटीसवाला आहे, त्यांच्याकडे पण पाणीपुरी एकदम छान. त्यांच्याकडे 30 रुपये प्लेट आहे. बघा पहिल्या त्या 30 रुपयेवाल्या पाणीपुरीकडे गेलो किशोर पॅटीशी, त्याला पण मी 10 पैकी 10 देतो. पण त्याच्यापेक्षा जर अजून चांगली खायची असेल तर V1ची पाणीपुरी. ते आम्हाला कोणी सांगितलं, मी गेलो आणि मला दिसला मध्ये शॉर्मा. हे बघ, तर शॉर्मावाल्याकडे गेलो, शॉर्मा घेतला. तिकडे पण बोललो गर्दी काय एवढी, तर तो बोलला शॉर्मा खाकर देखो हमारा. तर शॉर्मा घेतलाय मी. पण त्या शॉर्मावाल्याने मला सांगितलं की तुम्ही पाणीपुरी खायला खास एवढ्या मुंबईवरून आलात ना, तर तुम्ही V1 मध्ये घ्या, V1 मध्ये जावा. मी सांगितलंय त्यांना. आता चला हे तुमचं जे काय आहे ते दाखवा. आता काय तुमचं डिनर आहे आज? भाजी भाकरी खाणार आणि झोपून जाणार. ओके. रूमला मी रेटिंग दिलं की काजल 3 महिनेच झाले या बनून, तर 5 आउट ऑफ 5. करेक्ट आहे ना काजल? येस. 2 जण असते तर 2000 रुपये झाले. आमचे तिघांचे पर डे 3000 झाले. आता उद्या कॉम्प्लिमेंटरी नाश्ता आहे. कॉम्प्लिमेंटरी नाश्ता काय आहे तर आम्ही तुम्हाला ब्लॉग मध्ये जाऊ. चला सर्वांना गुड मॉर्निंग. आणि पाठी बघा, सकाळचे भक्तिगीता चालू झालेत आमच्या इकडे पाठी. हे नव्वद तेव्हा तिकडे बघ, ते बघा तिकडे. चला आपलं चेकआउटचा वेळ आलेले आहे. 10 वाजले. चेकआउट इकडे 11चा आहे. चेक इन 1 वाजता आहे. ओके. सर्व रेडी होते चेकआउटसाठी. आणि इथे बघा नाश्ता त्यांनी इथेच आणून दिलेला आहे. मला चहा नको म्हणून 2च चहा घेतले आणि त्यासोबत त्यांनी दिलेला आहे उपमा. एक प्लेट, तिघांना एक प्लेट दिलेला उपमा. चला या उपमा खायला या. आणि हा ब्रेकफास्ट स्टेमध्ये इन्क्लुडेड आहे. ओके. आणि पर पर्सन परत सांगतो 999. आता आमची वेळ झाली आहे, इथून जायची. येस. आता घ्या बीपीच्या गोळ्या घ्या आणि कामाला लागा. बीपीच्या गोळ्या घेते आणि चालायला लागते. येस. दुसरीकडे आपलं हा डे 2 ना. येस. पहिला वाशीला होतो, मग आता डोंबिवलीला. वाशीचा ब्लॉग बघून घ्या. डोंबिवलीचा हा ब्लॉग आहे. आता मी 3ऱ्या ठिकाणी चाललोय. ती भरपूर फेमस जागा आहे. ओके. कोणती जागा ती सांगत नाही, पण ते तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये दिसणार. म्हणून तुम्ही व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, कमेंट करा तुम्हाला काय वाटतं ते, आणि चॅनलला सबस्क्राईब करा. कारण सबस्क्रिप्शन असेल तर तुम्हाला व्हिडिओज दिसतील, नाही तर तुम्हाला व्हिडिओज दिसणार नाही आणि नोटिफिकेशन्स पण येणार नाही. ओके. आम्ही भरपूर या सिरीजमध्ये एक कव्हर करतो आणि मी तुम्हाला बघा प्राइजेस शेअर करतो, लोकेशन शेअर करतो, ओव्हरऑल एक्सपिरियन्स शेअर करतो. म्हणजे तुम्हाला सर्व इथे यायच्या अगोदर सर्व समजेल की इथे किंवा आम्ही जिथे फिरतो तिकडे काय फॅसिलिटीज आहे. इकडचे रूम अजून 3च महिने झाले बनले, तर तुम्हीच विचार करा की क्लीनलीनेस आणि साफसफाई किती असेल. आणि सर्व न्यू असल्यामुळे ह्याला क्लीनलीनेस मध्ये एकदम छान. पार्टी स्विमिंग पूल आहे. मोठा ग्रुप आलात किंवा काय आला तर तुम्ही स्विमिंग पूल पण तुम्ही इथे वापरून मजा मस्ती करू शकता. बरोबर आहे. आणि 2 माणसं 3 माणसं जास्त राहू शकतात, 2 माणसं राहू शकतात. प्राइजेस पण मी तुम्हाला शेअर केले. आणि हे बेड पण देतात एक्स्ट्रा लागला तर. येस. इथे बघा, हे मी माझ्यासाठी बघा हे असं बेड घेतलं होतं. तर 3rd पर्सन असेल तर तुम्ही असं झोपू शकता, नाही तर 2 माणसांसाठी बेड आहे. अजून 2 माणसं असले की वेगळा रूम घेऊ शकता, असं करू शकता. ठीक आहे. तर तुम्ही सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. आणि आत्ता आम्ही चेकआउट करून परत चाललोय चेक इन करायला दुसऱ्या हॉटेलमध्ये. ते हॉटेलपेक्षा ती जागा आणि ते लोकेशन आहे ना ते भरपूर फेमस आहे. ते तुम्ही पुढच्या ब्लॉगमध्ये बघा. बाय बाय. बाय.